नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे जपूया नात्यातील गोडवा. कालच फेसबुकवरती वाचनात आले, कालच फेसबुकवरती वाचनात आले, दुःख असावे तिळा एवढे, सुख असावे गुळा एवढे. दुःख असावे तिळा एवढे, सुख असावे गुळा एवढे. अन दोघांचा ताळमेळ सांधून नाती जपावीत मनापासून. अन दोघांचाही ताळमेळ सांधून नाती जपावीत मनापासून. तेव्हा मनात आले माझ्या, तेव्हा मनात आले माझ्या, वा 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 किती सुरेख विचार आहे तुझा. वा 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 किती सुरेख विचार आहे तुझा. नात्यातला गोडवा कोणी जपला तर या सणानेच आहे. नात्यातला गोडवा कोणी जपला तर या सणानेच आहे. नाती तोडायला वेळ लागत नाही, पण जोडायला लागतो. नाती तोडायला वेळ लागत नाही, पण जोडायला लागतो. नात्याचे मर्म ज्यालाच समजते, जो नात्याचे महत्त्व मनापासून जपतो. नात्याचे मर्म ज्यालाच समजते, जो नात्याचे महत्त्व मनापासून जपतो. नात्यांशिवाय जगण्याला अर्थ नाही, नात्यांशिवाय जगण्याला अर्थ नाही, नात्यांशिवाय जीवनात रस नाही, नात्यांशिवाय जीवनात रस नाही. तेव्हा एकमेकांच्या हातात घालून आहात, तेव्हा एकमेकांच्या हातात घालून आहात. ईश्वर प्राप्तीपर्यंतची करत रहा वाटचाल, ईश्वर प्राप्तीपर्यंतची करत रहा वाटचाल. हाच तर संदेश देते ही मकर संक्रांत खुशाल, हाच तर संदेश देते ही मकर संक्रांत खुशाल. सूर्याप्रमाणे तेजस्वी व्हा, सूर्याप्रमाणे तेजस्वी व्हा, दैदिप्यमान व्हा, दैदिप्यमान व्हा. जीवनात मान सन्मान प्राप्त करा, जे तेव्हा जे तेव्हा जे तेव्हा जे तेव्हा. मग घेऊया शपथ नाती मनापासून जपण्याची, मग घेऊया शपथ नाती मनापासून जपण्याची. जपूया वाणीतील गोडवा, अनुभवण्या नात्यातील दुवा. जपूया वाणीतील गोडवा, अनुभवण्या नात्यातील दुवा. एकमेकांच्या सहकार्याने चढण्या प्रगतीचा मार्ग नवा, एकमेकांच्या सहकार्याने चढण्या प्रगतीचा मार्ग नवा. तर मग म्हणा सारेजण, तिळगुळ खा अन गोड गोड बोला, तिळगुळ खा अन गोड गोड बोला. धन्यवाद.